हा निफ्टीचा ग्राफ आहे आणि निफ्टी अबाउट टू क्रॉस ऑल टाईम हाय. इट्स ऑल टाईम हाय. आता बघू, तुम्हाला सांगतो मी ॲक्च्युअलमध्ये इथं काय चाललं आहे. मार्केट ओपन झालं इथून मार्केट वर गेलं, त्याच्यानंतर रिट्रेसमेंट आली, इथं बरोबर सपोर्ट घेतला आहे बघा. इथं सपोर्ट घेतला आणि कुठली ती ट्रेंड लाईन जी मी तुम्हाला सांगितलेली, ही ट्रेंड लाईन बरोबर तिथं सपोर्ट घेतला. आणि कप अँड हँडल पॅटर्न पण तुम्हाला मी सांगितलेलं की इथं कप अँड हँडल पॅटर्न झाला आहे. हा कप हँडल मॉर्निंगला ब्रेक करण्याचा प्रयत्न केला, नाही झाला, परत खाली आला, सपोर्ट घेतला आणि आता ॲक्च्युअलमध्ये ब्रेक करायचं चाललं आहे. 18,888 हे ऑल टाईम हाय आहे निफ्टीचं आणि 18,885 ऑल टाईम हाय आत्ता ब्रेक करेल. म्हणजे तुम्हाला बघायला भेटलं की हे कसं असतं. आणि जर तुम्ही म्हणाल की हा जर ब्रेक केला आणि कप अँड हँडलचा टार्गेट कुठं असू शकतं, तर तुम्हाला मी सांगतो, हे जेवढं प्रोजेक्शन आहे ना, हे तेवढंच तुम्ही वर प्रोजेक्शन करू शकता. असं इथं टार्गेट आपण धरू शकतो. तर निफ्टी अबाउट टू क्रॉस इट्स ऑल टाईम हाय आणि 86, 84, 800, 18,888ला क्रॉस केलं की ऑल टाईम हायला टच केलं तर ते थोडं वर पण जाईल. म्हणजे 18,900पर्यंत हे जाऊ शकतं. आता त्यामुळं काय झालं आहे, बाकीचे सगळे जे स्टॉक होते ना, ते पण आता बुलिश व्हायला लागलेत. हे बघा. आणि आपला जो ट्रेड चालला आहे टाटा एलेक्सीमध्ये, तो सध्या -1,600 आहे. नो प्रॉब्लेम, नो इश्यूज. चांगला ट्रेड चालला आहे आपला. तर आय होप तुम्हाला हे कळलं असं, म्हणजे हे ॲनालिसिस. हे बघा, आता परत इथनं रिट्रेसमेंट आली आहे. नो प्रॉब्लेम. हे काय होणार आहे माहिती आहे का, सपोर्ट घेत घेत आता वर जाईल आणि एकदा काहीनं ब्रेक केलं की तो रेजिस्टन्स जो आहे, म्हणजे हा जो रेजिस्टन्स आहे जो आपल्याला सारखा बघायला भेटतो आहे, हा इकडचा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स ब्रेक करून नंतर वर गेला की तोच नंतर सपोर्ट म्हणून ॲक्ट करणार आहे. तर आत्ता जेवढं इथंच टाईम स्पेंड कलर मार्केट म्हणजे या झोनमध्ये, तेवढं खरं चांगलं आहे, कारण की एक चांगलं हेल्दी ब्रेकआउट आपल्याला बघायला भेटेल. तर मी तुम्हाला अपडेट करेन जर काही इम्पॉर्टंट असेल तर.